हॅलो फ्रेंड्स, आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत अशी भरली वांगी बनवणार आहोत. खरं तर भरली वांगी ही अनेक प्रकाराने बनवता येते, पण आज मी तुम्हाला इथे अगदी सोपी पद्धत आणि झटपट होणारी अशी ही पद्धत दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे ही अशी फ्रेश वांगी घेतलेली आहेत. आता ही जी वांगी आहेत त्याचं असं मी खालच्या बाजूचं असं देठ कापून घेणार आहे आणि हे देखील असं थोडंसं कट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आणि वांगं असं मधनं कट करून घ्यायचं आहे आणि चेक करून घ्यायचं आहे. किडकं वगैरे तर नाही ना, हे चेक करून घ्यायचं आहे. आता ही बाकीची वांगी मी अशाच प्रकारे कट करून घेते. ही वांगी अशी कट करून घेतली की लगेच पाण्यात टाकून घ्यायची, म्हणजे मग ती काळी पडत नाहीत. आता ही भरली वांगी करण्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला साधारण 2 ते 2.5 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट देखील लागणार आहे. इथे मी आलं घेतलं आहे, 2 ते 2.5 टेबलस्पून सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता, कांदा टोमॅटो मी अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं असं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता यातला अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो मी या बाउलमध्ये काढून घेते. बाकीचा कांदा जो आहे तो आपण तेलामध्ये परतणार आहोत. आणि हा असा अर्धा टोमॅटो. यानंतर हे 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट आणि ही जी हिरवी चटणी आहे ती आपल्याला सगळी टाकायची आहे ह्याच्यामध्ये. हिंग, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकायचा आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही. हे जे मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जितपत तुम्हाला तिखट लागतंय त्याप्रमाणे तुम्ही मसाले वापरू शकता. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही जी वांगी आहेत ती अशी पाण्यातनं काढून घ्यायची आहेत आणि इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला अगदी चिमूटभर मीठ या वांग्यात असं भरून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे मीठ चोळून घेतल्यामुळे वांगं जे आहे ते आतनं आळणी लागत नाही, त्याची चव छान लागते. त्यामुळे भरलं वांगं करताना त्याला आतल्या बाजूने अशा प्रकारे मीठ लावून घ्यायचं आहे. आता मी या सगळ्या वांग्यांना असं चिमूटभर मीठ लावून घेते. हे पहा, वांग्यांना आतल्या बाजूने मीठ लावून झाल्याच्या नंतर हा जो आपण मसाला तयार केलेला आहे तो याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. असा छान दाबून भरायचा आहे मसाला. हे पाहू शकता. आता हा मसाला आपण असा थोडा थोडा करून सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. आता इथे पाहू शकता, ह्या सगळ्या वांग्यांमध्ये मसाला व्यवस्थित असा दाबून भरलेला आहे आणि हा एवढा मसाला शिल्लक राहिला आहे तो आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. वांगं छान चमचमीत बनवायचं असेल तर तेल थोडंसं जास्तच वापरायचं आहे. तर इथे साधारण मी एक पळीभर तेल टाकून घेतलं आहे. कढईतलं तेल तापलं की ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली याच्यात जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो अर्धा कांदा शिल्लक होता तो टाकून घ्यायचा आहे. बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलेला आहे.
1 मिनिटभर कांदा छान परतून घेणार आहोत. कांदा छान असा गुलाबी रंगावर परतला गेला की याच्यात आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. हा जो अर्धा राहिलेला टोमॅटो होता तो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला छान मऊ होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एवढी चिंच टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हा जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो टाकून घेऊयात. मसाला छान असा 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता याच्यात वांगी सोडून घेऊयात. गॅसची फ्लेम जी आहे ती कमी केलेली आहे. वांगी छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि याच्यावर झाकण ठेवून 2 मिनटं ह्याला वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. मंद आचेवर आपण ह्याला वाफ काढून घेणार आहोत. तर मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेते. आता साधारण 1 ते 1.5 मिनटानंतर झाकण काढून थोडंसं परत असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर खालच्या बाजूला कढईला लागण्याची शक्यता असते. आता आपण याच्यामध्ये कोमट पाणी टाकून घेणार आहोत. ज्या भांड्यात आपण लसूण आणि खोबरं वाटून घेतलं होतं त्याच्यात मी कोमट पाणी टाकून घेतलं आहे. आता हे पाणी आपण या वांग्यामध्ये टाकून घेणार आहोत. वांगी अशा प्रकारे बुडतील इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम हायवर ठेवायची आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची. आणि मग आपण ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. आता इथे पाहू शकता ह्याला अशी छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ते मी मीडियम करते आणि ह्याच्यावर पुन्हा झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता आपण झाकण काढून पाहूयात. आणि वांगी अशी वरखाली करून घ्यायची आहेत, म्हणजे मग ती सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजली जातील. आणि पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि वांगी छान मऊ शिजवून घ्यायची आहेत. आता आपण चेक करूयात. पहा मस्त असा रंग आलेला आहे. हे पाहू शकता वांगा अगदी छान शिजलेला आहे. हे पहा. ही भाजी शिजायला साधारण मध्यम गॅसवर 15-1 मिनिट लागतात. जर तुम्हाला ही भाजी लवकर शिजवून घ्यायची असेल आणि घाई असेल तर ही भाजी कुकरला देखील करू शकता. ही जी ग्रेव्ही आहे ती अशी छान लपतपीतच ठेवायची, खूप पातळ करायची नाही, म्हणजे मग त्याची चव छान लागते. तर आता ही भाजी झालेली आहे. मी एका बाउलमध्ये एक भाजी काढून घेते. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊयात. आणि आता मस्त असं हे चमचमीत मसालेदार भरलं वांगं खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता रंग किती छान आलेला आहे. तुम्हाला आजची ही छान चमचमीत मसालेदार भरल्या वांग्याची भाजी जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.